त्या बैठकीनंतर काय हा प्रश्न साधारणपणे सध्या विचारला जात होता. त्यानंतर बऱ्याच घडामोडी झाल्या, काही संवाद झाले, काही वाद झाले, पत्रकार परिषदा झाल्या म्हणजे घरून आणलेल्या कलाकारांच्या, आणि पुढे म्हणजे 17 तारखेनंतर त्या बैठकीत जे काही ठरले होते त्याचं पुढे काय होणार ही एक प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या डोक्यात होतं. आम्ही त्यानंतर परत परत म्हणजे 2-3 बैठका आमच्या झाल्या आणि त्या बैठकीत पुढे हा विषय कसा न्यायचा, कारण कुठलंही आंदोलन म्हटलं की त्याला एकदम 2 बाजू असतात, काही सांगता येत नाही ते आंदोलन कुठल्या दिशेला वळेल अशी परिस्थिती असते. कारण परवाच्या बैठकीचा एक वेगळाच सूर आळवला गेला. खरं म्हणजे आमच्या बैठकीमध्ये आम्ही कुठंच कुणाचाच निषेध केला नव्हता. बैठकीमध्ये काही वक्ते आले होते, त्यांनी बोलले, ते स्वतः उत्स्फूर्तपणे बोलले, पण त्या बैठकीनंतर म्हणजे आम्ही जे काही ठराव मांडले होते त्या ठरावामध्ये कुठंच कोणाचा निषेध आम्ही सुरुवातीला केलाच नव्हता. आम्ही निषेध करण्यापूर्वी आम्हाला काही गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. कला अकादमी 3 वर्ष ते घोंगडं तिथं भिजत पडलंय, त्याचं काय झालंय, म्हणजे नेमकी कला अकादमी आम्हाला मिळणार कधी, हा विषय आम्ही इथं घेऊन आलो होतो आणि सांस्कृतिक मंत्र्यांसमोर आम्ही हा विषय मांडलाही होता. त्यानंतर पण मग पुढे कसं जायचं हा विषय ज्या वेळेला बैठकीमध्ये चर्चेला आला त्यावेळेला मग त्यासाठी एक फोरम पाहिजे, त्याला एक कुठली तरी संघटना, त्याला एक स्वतःचं असं नाव पाहिजे असं ठरलं. आणि त्याला अनुसरून काल एक आमची कलाकारांची जी बैठक झाली परभणी येथे, तिथं कला राखण मांड गोवा, कला राखण मांड गोवा अशा नावानं ही संघटना आता हे आंदोलन पुढे नेणार आहे. आंदोलन आम्ही शांततापूर्ण आणि संविधानाच्या सगळ्या मर्यादा पाळूनच करणार आहोत. कारण आम्ही प्रश्न विचारणार आहोत. जे आम्हाला जबाबदेह आहेत, ज्यांनी खरं म्हणजे आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे होती, त्यांची उत्तरं अजून कोणाचीच आलेली नाही. काही त्यांना डिफेंड करण्यासाठी काही वेगवेगळे लोक समोर आले, एक समूह समोर आला, पण स्वतः ते अजून काही बोललेले नाही. त्यामुळे अजून आम्ही त्यांच्या उत्तराची अपेक्षा धरून आहोत. आणि कालच्या बैठकीमध्ये ज्या गोष्टी ठरल्या त्याबद्दल आज आपल्यासमोर म्हणजे कालच्या बैठकीत काय झालं आणि पुढे आम्ही हे आंदोलन कसं पुढे नेणार आहोत या संबंधी माहिती देण्यासाठी म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजली आहे. कालच्या याच्यामध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं, हे संस्था स्थापन करायची, संघटना एक उभी करायची आणि तिला नाव द्यायचं ते झालं. त्यामध्ये निमंत्रक म्हणून देविदास आमोणकर, जोड निमंत्रक म्हणून राजदीप नाईक, सेक्रेटरी म्हणून सिसिल रॉड्रिगिस, ट्रेजरर म्हणून फ्रान्सिस कुएलो आणि मेंबर्स आहेत ज्ञानेश मोघे, साईनाथ परब, कुलदीप कामत, उदयबुवा फडके, कांता गावडे, दामोदर कामत, सुचिता नार्वेकर, प्रकाश नाईक, साईश पाणंदीकर, दिलीप प्रभुदेसाई, महादेव नाईक, अनु आरोलकर ही सध्या म्हणजे नावं ठरलेली आहेत. यामध्ये काही अनेक लोक आता जोडले जातील. कालच्या या बैठकीमध्ये असंही ठरलं की हे आंदोलन पुढे नेण्यासाठी जशी आता एक मुख्य समिती तयार झालेली आहे, तशा तालुकावार समित्या या तयार होणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये. आणि तिथल्या कलाकारांना एकत्र करून तिथली एक उपसमिती म्हणजे सब कमिटी ही आम्ही स्थापन करणार आहोत. आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे सगळ्या तालुक्यातनं आम्हाला सगळे कलाकार जोडले जाणार आहेत. आणि आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून हा प्रश्न आमच्या सरकारला विचारणार आहोत की आमची कला अकादमी तुम्ही आम्हाला जशी होती तशी कधी देणार, की आम्हाला तो व्हाईट पेपर म्हणजे श्वेतपत्रिका ही आम्हाला सरकारकडून पाहिजे आहे, ती आम्ही मागत आहोत, ती मागणार आहोत. मुख्यमंत्र्यांना, सांस्कृतिक मंत्र्यांना एकत्र भेटून आम्ही आमची ही विनंती जी आहे ती त्यांच्यासमोर मांडणार आहोत. विनंती म्हणा अथवा डिमांड म्हणा, पण ती आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत. कारण त्यांनी आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. कारण आम्ही प्रश्न विचारतोय, 3 वर्ष झाली कला अकादमी बंद आहे.
आणि जी झाली उघडी त्याच्याबद्दल आता वाद किती चालले ते आपल्या सर्वांना माहित आहे. फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू म्हणटा. काल जेन्ना आमी मिटिंगाक वेन वी हॅड गॉट द मिटींग एक ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळी अँड युनानिमसली म्हाका सेक्रेटरी म्हणून थारायला. सो थँक्यू सो मच आनी आय विल डेफिनेटली डू इट एट माय बेस्ट. म्हाका एक विनंती आहा सगल्यांक की तुवें ही म्हाजी फर्स्ट प्रेस कॉन्फरन्स एज एन आर्टिस्ट विथ ऑल ऑफ युअर. तुम्ही सगळे जाण म्हाका नॅशनल टीव्हीचेर पळयला, डान्स इंडिया, डान्स सुपर मॉमाचेर. ते तशेंच ऑटोमॅटिकली जावंक ना. परफॉर्मन्स करून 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 जालें. अँड विच वॉज द प्लॅटफॉर्म म्हाका मेळ्ळा परफॉर्मन्स करपाक, ही आमची कला अकॅडमी. धाकटें आसतना आय गॉट एन ऑपॉर्च्युनिटी टू परफॉर्म इंडोर स्टेज, आउटडोर स्टेज, नंबर ऑफ परफॉर्मन्सीस. आनी आयज हांव हिंगा विथ सिनियर आर्टिस्ट हांव बसल्या कित्याक म्हाका प्लॅटफॉर्म मेळ्ळा म्हणून. आतां ही परिस्थिती आमच्या भुरग्यांक मेळना. ओपन एअर ऑडिटोरियम नश्ट जाला. इंडोर ऑडिटोरियम पडपाचो आहा. तेका लागून आमी सगळे जाण थारायला की आमी येवन हे म्हणजे वन प्लॅटफॉर्म वेअर ऑल परफॉर्मिंग आर्टिस्ट कॅन कम टुगेदर. सो माझी रिक्वेस्ट हा सगळ्यांक, जे तियात्रिस्ट, नाटक जे काम करपी, डान्सर्स, सिंगर्स, मॅजिशियन्स, मागीर जे स्टँडअप कॉमेडियन्स, जे कोण परफॉर्मिंग आर्टिस्ट हा न्हू, जे ह्या मंचार तुम्ही परफॉर्म केला जाल्यार तुम्ही फुडें सरपाक जाय. ही जी आमची कला आहा ही गोंयची कला आणि सांबाळपाक तुमचो सगळो सपोर्ट जाय. आणि सरान जशें म्हणलां की आमी नेक्स्ट मिटींग मडगांव जातले. जेन्ना आमी अनाउन्स करतले तुम्ही येवपाक जाय. कित्याक मागीर म्हणनाका अरे हे सारकें ना, ते सारकें ना, भियोन आसा, आमकां हे मेळचें ना म्हणून, डेट मेळचें ना. भियोन आमी रावल्यार काय जावचें ना आमच्या भुरग्या फुड्या लागून. सो रिक्वेस्ट करता सगळ्यांक की तुम्ही सगळे सायडीक धरात. आमी कलाकार, वी आर आर्टिस्ट, वी आर रेव्होल्युशनिस्ट. वी हॅव टू कम आउट अँड फाईट अँड सपोर्ट टू प्रोटेक्ट आमची कला अकॅडमी विच इज वर्ल्ड फेमस. अँड निवेदन करता की तुम्ही सपोर्ट करात आमकां आणि सगळे जे हा कलाकार. नॉर्मली आमी त्या दिसा मिटिंगेक सांगलेलें आमकां 15 दिसां भितर कितें तरी उतर दिया म्हणून. तुमकां खबर आसा आमचें सरकार कितलें म्हणजे हे जे कातीचें ते दिवना. सो त्याच खातीर समजा जर कितें तरी उत्तर येयल्लें जाल्यार आमचो वेगळो स्टँड आसतलो. आज तोच ते सुरू करता न्ही. ज्या मनशाक म्हणजे जाका न्हिदयला ताका जागो करप सोंपो, पूण ज्या न्हिदेचें सवंग घेतला ताका वेगळे तरेन उठोवचें पडटा न्ही. म्हणून तर आमी 11 तारखेक कला अकादेमी मुखार जी आमची आमी आवय म्हणटा तिच्या मुखार तिका जे मरणा अवस्थेन ज्या सरकारान उडयला, नाल फोडून तिका गाराणेक घालून आमी थंयच्यान सुरवात करता. आणि इल्ले इल्ले हो धग आसा पळय वाडटलो. कलाकाराक खूब जाणांक उलोवपाक जाय. बरोबर शैलेश, ती डेडलाईन दिवं जाय, पण एक त्याचे थोडोसो टेक्निकली हे पळोवचो पडटलो आमकां आस्पेक्ट. एक तर व्हाईट पेपर आमी आमकां दी म्हणून सांगतले. हेज्या जो कितें खर्च जाला आतां पर्यंत कितें जाला, खर्च कितलो जाला कोणाकूच सारको अजून आंकडो खबर ना. सगळे येता पळय ते अधांतरी आंकडे आसता. एकटो म्हणटा 49 कोटी जाल्या, एकटो म्हणटा 70 कोटी जाला, एकटो म्हणटा 90 कोटी जाल्या. कित्याचें कितें उलयलें वयता. सो ते कितले जाल्या आमी ते विचारता आसतना आमी म्हणटाले ते खंय खंय वापरले हा तो खर्च तो हे जालो. कारण हांगा हय ना दिवचो तो कितें ताका डेडलाईन बरोबर डेडलाईन हय. हय डेडलाईन म्हणजे आमकां कशें आसा निमाणे ना डेडलाईन दिवची पडटली म्हयनो न्ही म्हयनोभर घेवनी ताका न्ही. एक म्हयनोभर तरी आमी 15 दीस काय ताका कमी लागतले. एक्झॅक्टली बरोबर डेडलाईन हे आमी विदीन 1 मंथ मागतले. एक म्हयनो एका म्हयन्या भितर ते आमकां दीत जाय म्हणून. कित्याक सांग ते एक्चुअली सगळें तेंचे कडेन आसा न्ही टेबलार. ते दितले ना दितले ना जाल्यार परतून आमी प्रेस कॉन्फरन्स